मुख्यमंत्री कसा बनणार याचे घाणेरडे मनसुबे हे तुमचा हा आदित्य ठाकरे रचत होता ज्याच्या ट्वीट बद्दल तुम्ही आज चर्चा करताय। म्हणजे असा घाणेरडा पुत्र, असा विकृत पुत्र कुठल्याही आई वडिलांना होऊ नये, असा नातू कुठल्याही आई आजी आजोबांना होऊ नये अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करीन। बोला, आपले काय प्रश्न आहेत? अब्दुल सत्तार यांच्या पीए आणि इतर सहकाऱ्यांनी एक सामाजिक कार्यकर्त्याला बेदम मारहाण केली आहे। सिल्लोडमध्ये या संदर्भात गुन्हा दाखल झाला। म्हणजे एक मंत्रीचा पीएचा आता अशा पद्धतीने वागायला लागला। पोलीस आपली कारवाई करतील ना, गुन्हा दाखल केलाय ना। म्हणजे असं नाही ना की चुकीचं होत असताना अब्दुल सत्तारजीनी किंवा आमच्या सरकारने कोणाला वाचवायला प्रयत्न केला असं तो होत नाही ना। म्हणजे दिशा साल्यांचा फोन करून आदित्य ठाकरे पळायला बघत होता, त्याला जे तसं वाचवलं तसं अब्दुल सत्तार आपल्या पीएला वाचवायला प्रयत्न करत नाहीत ना। म्हणजे आमचं सरकार प्रामाणिक आहे। येत्या काळात मोठा भाजपमध्ये स्फोट होणार असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलं। आता बॉम्ब घेऊन नाना पटोले सगळीकडे फिरतायत की काय? पण भाजपच्या स्फोटापेक्षा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनापर्यंत तुमचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार जींवर बारकाईने लक्ष ठेवा। कारण का विरोधी पक्ष नेता हे दिवाळी अधिवेशनापर्यंत कदाचित मंत्री होतील अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे आमच्या महायुती सरकारमधली। साहेब, मुख्यमंत्री होण्यासाठी 45 नव्हे तर 145 आमदार लागतात। भाजप नेते मोहित कंपोज यांनी असं ट्विट केलं, जे अजित पवारांचे कार्यकर्ते उत्साही झालेत अजित पवारांना मुख्यमंत्री करावं या विधानावर। पण तो आकडा सत्यत आहे ना। मला वाटतं अजितदादाने पण त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये वारंवार सांगितलेलं आहे, कोणालाही मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्याला 145 हा आकडा लागतो। म्हणून खालच्या कार्यकर्त्यांनी कोणीही अगर अशा आरत्या केल्या असतील, असे काही घराणे मांडले असतील ना, तर त्यांना मोहित कंबोजींची माहिती योग्य आहे। म्हणून कार्यकर्त्यांच्या अति उत्साहामुळे नेत्या अडचणीत येऊ नये एवढीच इच्छा। आम्हाला पवार कुटुंब पण माहिती आहे आणि बारामतीतलं राजकारण पण माहिती आहे आणि त्यामुळे सुप्रिया सुळेंच्या विरोधात कोणी उभं राहिलं तरी सुप्रिया सुळे निवडून येणार असं संजय राऊत म्हणतात। पवार सुमित्रा पवार उभं राहणार आहे त्यांच्या विरोधात अशी चर्चा आहे, त्यावर बोलताना ते म्हणाले। संजय राजाराम राऊतला पवार कुटुंब फार चांगलं माहिती आहे। याचं कारण असं आहे की त्यांची चाकोरी करत करत ते आपल्या महाराष्ट्राचं राजकारण करतात। त्यांचं घराचं राशन त्या घाणेरडा राजकारणामुळे आणि काळ्या लावण्यामुळे जन्माला आलेलं आहे। म्हणून त्यांनी पहिलं आपल्या भावाला निवडून येण्याची चिंता करावी आणि मग बारामतीबद्दल बोलणं तर फार लांब आहे। आणि मी जेवढं सुनित्राताईंच्या वहिनींचं काम जेवढं मला माहिती आहे, त्यांचं सामाजिक काम फार मोठं आहे, बारामतीमध्ये मोठं आहे आणि महाराष्ट्रामध्ये मोठं आहे। ते असंख्य लोकांना जीवनदान देण्याचं आणि त्यांचं मदत करण्याचं काम सुमित्रा वहिनी वर्षानुवर्ष करतायत जेवढी मला माहिती आहे। म्हणून सुमित्रा वहिनी अगर उद्या खासदार झाले तर हे महाराष्ट्राचं आणि देशाचं आणि त्या मतदारसंघाचं भलं होणार आहे। म्हणून त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहे। महाराष्ट्रातील काही खासदारांच्या कामगिरीवर केंद्रीय नेतृत्व नाराज असल्याची चर्चा आहे। जे पी नड्डा आणि अमित शहा यांनी मुंबई दौऱ्यावर खासदारांच्या कामगिरीचा आढावा घेतला, त्याबद्दल सुमार कामगिरी असलेल्या भाजप खासदारांची तिकीट कापण्याची शक्यताही बोलली जाते। तुम्ही कॉलेजच्या पिऊनला विचारताय की प्रिन्सिपलनी काय करावं, तर तुमचा प्रश्न मुळात चुकीच्या माणसाला तुम्ही विचारताय। म्हणून आमचे पक्षश्रेष्ठी आदरणीय मोदीजींना परत सत्तेमध्ये आणण्यासाठी आणि ह्यावेळी 400 आकडा गाठण्यासाठी ज्या काही योग्य गोष्टी आहेत त्या निश्चित पद्धतीने करतील। त्यांच्यावर टीका टिप्पणी किंवा त्यांच्यावर मत देणं एवढं मी कधीही मोठा होणार नाही। महिला आरक्षणाबाबत बोलताना संजय राऊत असं म्हणाले की 2024 नंतर हे कुठेच नसणार आहेत आणि आम्हाला ते व्हीप काय बजावणार। महिला आरक्षणाचा सर्वात जास्त त्रास देशामध्ये कोणाला होणार असेल तर तो संजय राजाराम राऊतला होणार आहे। कारण का उद्या अगर महिला खासदार निवडून गेल्या, महिला आमदार जास्त निवडून गेल्या, तर
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी शक्ती कपूरची भूमिका जे राबवतात ते उद्या जेलमध्ये दिसणार आहे आणि त्या यादीमध्ये सर्वात पहिला क्रमांक आहे संजय राजाराम राऊतचं. म्हणून संजय राजाराम राऊतला महिला आरक्षणाची भीती वाटणं हे रास्त आहे, हे योग्य आहे.